नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय परफेक्ट अशी इडली, कापसासारखी पांढरी शुभ्र, अगदी हलकी फुलकी. याच्यामध्ये मेथी, साबुदाणे, पोहे टाकायची बिलकुल गरज नाही, तरीही इतकी जाळीदार आणि मस्त इडली तयार होते. पाण्याचं प्रमाण कसं असावं, पीठ कशा प्रकारे तयार करायचे किंवा डाळ कशी वाटून घ्यायची, पीठ फर्मेंट कशा प्रकारे करायचं, त्यामुळे अशा प्रकारे अतिशय हलकं फुलकं पीठ पूर्ण अगदी सारखं फर्मेंट होईल. खाली पाणी राहून वरतीच असं फर्मेंट होणार नाही. तर बघू शकता अगदी हलकं पीठ जे आहे ते झालेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण वाटीने म्हटलं तर 3 वाटी आणि ग्लासनं म्हटलं तर 1.5 ग्लास, म्हणजेच 1.5 पाव तांदळापासून इडली बनवतोय. आणि ही रेशनचे तांदूळ आहेत. तर 1.5 ग्लास आपण हे तांदूळ अशा ग्लासनं किंवा वाटीनं कुठलंही प्रमाण फक्त मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रमाण व्यवस्थित टाकता येईल. आता इथं 2 वाटी झालेले, आणखीन 1 वाटी टाकायचं म्हणजे 1.5 ग्लास प्रमाण होतं. असं जर तांदूळ मोजून नाही घेतलं, अंदाजे जर घेतलं तर डाळीचं प्रमाण आपल्याला कळत नाही आणि डाळ जर जास्त झाली तर इडली फुलत सुद्धा नाही आणि अशी रबरासारखी इडली होते प्रमाण चुकल्यामुळे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण 1.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तर आता हेही तांदूळ आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि तांदूळ धुताना आपण काय करतो, एकाच 2 वेळेस तांदूळ धुतो आणि परत भिजायला ठेवतो. तर तसं न करता तांदूळ जुनं असो किंवा नवं असो, कुठलाही तांदूळ वापरलं तरी काही हरकत नाही, पण रेशनचं तांदूळ असेल तर असं चोळून धुवून घ्यायचे. जोपर्यंत त्याचं क्लीन पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, तेव्हा आपली इडली एकदम पांढरी शुभ्र. आणि तर इथं मी 4 ते 5 वेळा हे तांदूळ छान धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतरच ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचं. आता इथं दुसरी पद्धत म्हणजे आपण जेव्हा तांदूळ भिजायला घालतो तेव्हाच लगेच उडदाची डाळ भिजायला घालतो. तर असं केल्यामुळे काय होतं, तर डाळीला एवढं भिजायची गरज नाही पडत. तर आपण खूप वेळ डाळ भिजवल्यामुळे आंबटपणा बॅटरला येतो आणि 1-2 दिवस सुद्धा ते पीठ राहत नाही, इतकं आंबट होतं. त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट इडली होईल. आणि तुम्ही हे पीठ 2-3 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी बिलकुल जास्त आंबट होणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे छान असं आपण तांदूळ धुवून घेऊया. आणि डाळ जी आहे ती आपल्याला पुढच्या स्टेपमध्ये, म्हणजेच जेव्हा आपण तांदूळ वाटायला घेणार आहोत त्याच्या अर्धा तास अगोदर 20 मिनिट डाळ भिजवली तरीही पुरेशी होते, जास्तीत जास्त अर्धा तास ठेवली तरीही चालतं. तर इथं आपल्याला तांदूळ जे आहेत ते 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर सकाळी 9 वाजता मी तांदूळ भिजायला घातले होते, 3 वाजता परत हे वाटायला घेतलेले आहेत आपण. आता आपण इथं 1 वाटी डाळ घेणार आहोत. तुम्ही कुठल्याही भांड्याने हे प्रमाण मोजून घ्यायचं आहे. 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी डाळ घ्यायची आहे. आणि खूप पण असं फुल भरून घ्यायची नाही, तर सपाट घ्यायचं आहे, म्हणजे आपले प्रमाण चुकणार नाही. तर आता ही 1 वाटी बरोबर डाळ आपण आता फक्त याला चोळून न धुता अगदी 1-2 वेळा पाणी टाकून अगदी हलक्या हाताने फक्त यातलं जेणेकरून घाण असेल ते निघलं जाईल इतपतच आपल्याला 1-2 वेळा याच्यातलं पाणी काढून परत हिला भिजायला घालायचं आहे. तर खूप झालं तर 20 ते 25 मिनिटांमध्ये ही डाळ छान भिजल्या जाते. त्याच्यानंतर आपल्याला हे डाळ आणि तांदूळ वाटायला घ्यायचं आहे. तर याच्यामधलं पाणी आपण काढून घेऊया. तर इथं डाळ आणि तांदूळ वाटताना एकदम परफेक्ट पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर याच्या अगोदर बऱ्याच वेळा इडली बनवली असेल, प्रत्येक घरामध्ये आठवड्यातून 1-2 वेळा तरी इडली बनते, पण परफेक्ट होत नाही, कधी कमी कधी जास्त होतं. तर अशा प्रकारे जर बनवली तर एकदा सुद्धा तुमची इडली बिलकुल बिघडणार नाही. आत्तापर्यंतची बिना फेल ही रेसिपी आहे. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर 2 वेळा पाणी काढून घेतले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून परत हे भिजायला ठेवूया. तर अशा पद्धतीनं जर केलं तर बिलकुल इडली जी आहे तर असं गच्च होणार नाही किंवा फुलणार नाही, असे प्रॉब्लेम्स बिलकुल होणार नाही. 8 तास 9 तास हे तांदूळ भिजलंच पाहिजे. आणि वाटायला घेताना त्याच्यासोबत असं अंदाजे पाणी नाही घालायचं, तर तांदळातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मोजूनच पाणी याच्यामध्ये घालायचे, म्हणजे पाण्याचं प्रमाण जे आहे ती कमी किंवा जास्त बिलकुल होणार नाही. तर आता मी इथं 2 ते 3 मुठी तांदूळ टाकलेले, त्यासाठी आपण इथं 1 वाटी पाणी टाकून घेऊया. आणि जर का ह्या बॅटरमध्ये म्हणजे वाटल्यानंतर पाणी जर जास्त वाटलं तर आहे ते तांदूळ याच्यामध्ये ॲड करायचं, दुसरं पाणी न वापरता. आता हे मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे मी, हे बघा अशा प्रकारे. पण ह्याच्यामध्ये पाणी जास्त झाले, आता आपल्याला दुसरं पाणी वापरायचं नाही. तर ह्या तांदळामधलं सर्व पाणी आपण काढून घेतले. आता हे तांदूळ पूर्ण याच्यामध्ये टाकून परत मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर असं केल्यामुळे काय होतं, तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित राहतं. आणि इडलीचं बॅटर जर खूप पातळ झालं तर इडली फुलत पण नाही आणि असं म्हणजे चवीला सुद्धा चांगली होत नाही. त्यामुळे हे बॅटर बनवताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. जेवढी व्यवस्थित काळजी घेऊ तेवढी इडली जी आहे ती परफेक्ट होईल. तर आता आपण
याला झाकण लावून परत आपण हे बॅटर छान वाटून घेऊया। तर बघू शकता दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा पहिल्या बॅटरमध्ये तांदूळ टाकून वाटून घेतले तेव्हा अशा प्रकारे झालेले, नंतर मी बिलकुल पाणी टाकलेलं नाही। तर पूर्ण तांदूळ वाटण्यासाठी आपण इथं 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे। तर अशा प्रकारेच घट्ट पाहिजे, खूप पातळ करायचं नाही। तर चमच्यावर घेतल्यानंतर हे बघा अशी लेअर त्याला यायला पाहिजे आणि जोपर्यंत बुडबुडी येत नाहीत असे तोपर्यंत हे म्हणजे तांदूळ जे आहे किंवा बॅटर जे आहे ती आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। तर ह्याच्यामध्ये बाउलमध्ये एका टाकून घ्यायचं जेणेकरून पूर्ण पीठ याच्यामध्ये बसलं जाईल। आणि जर का तुमच्याकडे असं काही नसेल तर एखादा स्टीलच्या डब्यामध्ये जरी ठेवलं तरी चालतं। तर आता आपण याच्यामध्ये ही जी डाळ आहे ती टाकून घेऊया। डाळ टाकताना सुद्धा याच्यामध्ये पाणी बिलकुल जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे। आणि डाळ वाटताना सुद्धा पाणी व्यवस्थितच आपल्याला टाकून घ्यायचं आहे। तर पूर्ण डाळ एकाच बॅचमध्ये आपण वाटून घेऊया। तर ही डाळ टाकून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया। तर अर्धी वाटी आपल्याला पुरेसं होणार नाही, पण थोडीशी डाळ फिरवून घेऊया मिक्सरला, त्याच्यानंतर आपण नंतर पाणी टाकूया। ते बघा अशा प्रकारे झालेलं आहे। तर आणखीन आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी परत टाकून घेऊया। तर इथं परफेक्ट प्रमाण सांगणार आहे। तर याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे। तर इथं थोडीशी डाळ कमी जास्त घेतली गेली तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं। तर इथं आपण बरोबर 1.25 वाटी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। जास्तीत जास्त 1.5 वाटी पाणी लागू शकतं 1 वाटी डाळ बारीक करण्यासाठी। तर डाळसुद्धा बघा एकदम घट्टसर अशी आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे। तर अशाच प्रकारे फिरवून घ्यायचे आहे। आता हेही तुम्हाला बॅटर घट्ट वाटत असेल आणि डाळीचं सुद्धा घट्ट वाटत असेल, पण जेव्हा आपण याच्यामध्ये ॲड करू आणि हाताने फेटून घेऊ तेव्हा एकजीव होतं आणि तेव्हाच आपलं पीठ छान फर्मेंट होतं। आता बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवतो पूर्ण पीठ जे ते फर्मेंट होऊन येतं, कधी कधी पाणी पुडायला तसंच असतं आणि नंतर आपण ती मिक्स करतो तेव्हा ती इडली फसल्या जाते किंवा व्यवस्थितच होत नाही। तर आता बघा अगदी 2-3 चमचे पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे जेणेकरून डाळीचं जे बॅटर आहे ते मिक्सरच्या भांड्याला लागले तेवढं निघावं यासाठी। तर आता आपण हे तांदूळ आणि डाळीचं जे पीठ तयार करून घेतलं होतं ते एकजीव होण्यासाठी कमीत कमी 10 ते 12 मिनिट आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे। म्हणजे पीठ अगदी हलकं होतं आणि त्याच्यामुळे आपली इडली अगदी हलकी फुलकी आणि कापसासारखी होते। तर हे बघा पीठ जे आहे ती आता थोडंसं असं घट्टसर वाटतं, तर 10 ते 12 मिनिटामध्ये अगदी मस्त पीठ होतं। तर तुम्हाला जेव्हा मी असं हाताने मिक्स करते तेव्हा तुम्हाला जाणीव होत असेल तर हे पीठ कितपत घट्ट आहे। याच्यापेक्षा पातळसुद्धा करायचं नाही आणि घट्टसुद्धा करायचं नाही। तर अशा प्रकारे छान असं फेटून घ्यायचं आहे। ज्या भांड्याने आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेतले त्याच भांड्याने आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा मोजून घ्यायचं आहे। तर 8 ते 10 मिनिट मी हे फेटून घेतले। तर बघू शकता हे पीठ आता बुडाला आहे ह्या भांड्याच्या। तर सकाळी बघा इतकं छान फर्मेंट होतं हे पीठ, पूर्ण पाण्याचं प्रमाण किंवा डाळ तांदूळ एकदम परफेक्ट घेतल्यामुळे आता हे पूर्ण बाजूचं पीठ लागलेलं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे। आणि त्याच्यानंतर आपल्याला हे उबदार ठिकाणी जर का तुमच्याकडे असं कुठलं टॉवेल वगैरे जाड असेल टर्किसचा तर त्याच्यामध्ये सुद्धा ठेवलं तरी चालतं। आता याच्यामध्ये 1 चमचा मीठ मी टाकलेलं आहे। हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं होतं। परत मीठ टाकल्यानंतर सुद्धा 4-5 मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे छान, म्हणजे मीठ जे आहे ते पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल। तयार करून घेतल्यानंतर उबदार ठिकाणीच ठेवायचं आहे। आणि बऱ्याचशा आपल्या मैत्रिणी काय करतात गरम तव्यावर वगैरे असं बिलकुल करायचं नाही। तर एखाद्या टॉवेलमध्ये वगैरे गुंडाळून जेणेकरून पीठ खाली जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची। त्या पिठापेक्षा 4 पट भांडं मोठं पाहिजे म्हणजे पीठ आपलं खालती जाणार नाही। आता हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये काय होतं पीठ फर्मेंट व्हायला खूप वेळ लागतो। तर अशा प्रकारे जर केलं तुम्ही तर एकदम मस्त असं पीठ फर्मेंट होईल। तर बघू शकता पूर्ण कडाचं लागलेलं सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून टर्किशच्या टॉवेलमध्ये लपेटून ठेवायचं आणि त्याच्यावरती एक ओझं ठेवायचं काहीतरी, म्हणजे त्या भांड्याला हवा लागणार नाही आणि आपलं पीठ छान फर्मेंट होईल। तर आता आपण हे झाकून घेऊया। तर दुसऱ्या दिवशी 8 वाजता मी इडली बनवायला घेतलेली आहे। ते बघू शकता पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे। जेव्हा आपण पीठ तयार करून घेतलं होतं तेव्हा अगदी बुडाला होतं आणि बघू शकता भांडं भरायला अगदी थोडंसं 2 इंच कमी आहे। अशा प्रकारेच भांडं घ्यायचं आहे। तर हे पीठ अगदी हलकं फुलकं झालं तरच आपली इडली परफेक्ट होते। ते मी तुम्हाला चमच्याने दाखवते की आपलं पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे, अगदी हलकं फुलकं झाले। हे बघा अशा प्रकारे इतकं परफेक्ट पीठ होतं, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही। आणि जेव्हा तुम्ही इडली बनवाल तेव्हा अशाच प्रकारे बनवा म्हणजे इडली जी आहे ती परफेक्ट बनेल। आणि सांबारमध्ये टाकल्यानंतर बऱ्याचदा काय होतं अशी गच्च इडली झाली तर सांबार त्यामध्ये मिक्स होत नाही। तर हे बघा मी खाली टाकल्यानंतर तुम्हाला कळत असेल अगदी फ्लफी असं हे पीठ झालेलं आहे आणि जाळी किती सुरेख आली आहे बघू शकता।
तर अशा प्रकारे जर झालं तर कधीही इडली आपली बिघडणार नाही, इतकी सुरेख इडली होईल. आता हे पूर्ण पीठ आपण मिक्स करून घेऊया. तर मिक्स करताना अगदी हलक्या हाताने हे अशा प्रकारे करायचं आहे. तर बघू शकता खालच्या बाजूनं पळी मी घालून अशी केलेली आहे. तरी शेवटपर्यंत ही जी पीठ आहे ती असंच हलकं फुलकं झालेलं आहे, बिलकुल खाली पाणी वगैरे राहिलेलं नाही. तर पीठ तुम्हाला दिसत असेल किती परफेक्ट झालेले आहे. आणि जर का तसं झालं तर शेवटच्या ज्या इडल्या होतात ती अगदीच गच्च अशा रबरासारख्या होतात. तर ही जी इडली आहे ती शेवटपर्यंत सुद्धा हे पीठ तसंच राहतं आणि एकही इडली गच्च होत नाही, ही 100% गॅरंटी आहे. पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने, म्हणजे काय होतं तर जाळी त्याची मोडत नाही. तर आता आपण हे बघा किती हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण किंवा इडलीच्या स्टँडला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला लहान मोठ्या आकारात जशा पाहिजे तशा प्रकारे ही पीठ जी आहे ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही याच्या अगोदर बिलकुल पीठ तयार केलं नसेल, इतकं सुंदर होतं हे. चला तर मग इडली बनवायला घेऊया. तर इडली स्टँडला इथं तेल लावून घेतले, त्याच्यामध्ये ही जी बॅटर आहे ती टाकून घ्यायचं आहे. खूप मोठ्या इडल्या पाहिजे असेल तर बॅटर थोडं जास्त टाकायचं, थोडंसं मीडियम पाहिजे असेल तर थोडंसं कमी टाकायचं. म्हणजे तरीही त्या साच्याच्या निम्म्या प्रमाणात टाकायचं, म्हणजे इडली फुलून दुप्पट होते. तर एवढ्या प्रमाणामध्ये 48 इडल्या तयार होतात, म्हणजे 1.5 पाव तांदळापासून. तर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर हे प्रमाण दुप्पट करायचं किंवा तिप्पट करा, तुम्हाला जसं पाहिजे तसं. अगदी मोठ्या मोठ्या ह्या इडल्या होतात, खूप अशा बारीक नाही. तर एवढं प्रमाण तुम्ही एका वेळेला 5 ते 6 व्यक्तींसाठी पुरेसं होतं. तर इथं थोडंसं जास्त झालेलं ह्या साच्यामध्ये, ते थोडंसं कमी करून घेऊया, नाही तर मग इडली थोडंसं त्या साच्याच्या बाहेर गेली की काढताना थोडा त्रास होतो. तर अशाच प्रकारे सर्व साच्यामध्ये आपण हे जे बॅटर आहे ते टाकून घेऊया. आणि ह्या साच्याला थोडंसं तेल लावायचं, का तर अल्युमिनियमचा साचा असल्यामुळे थोडंसं चिकटून राहतं. तरीही काढताना सुद्धा मी सांगणार आहे की कुठल्या पद्धतीनं काढल्यानंतर इडली अगदी पटकन निघेल अशा प्रकारे. आता हे पूर्ण साचे आपण तयार करून घेऊया. आता पूर्ण साच्यामध्ये बॅटर टाकल्यानंतर इथे मी इडली पात्रात पाणी टाकलेले निम्म्या प्रमाणात. त्याच्यामध्ये लिंबू वगैरे मी बिलकुल टाकत नाही, इडलीला लिंबाचा वास येतो. आता जे होल आहे त्याच्यावरती दुसरं इडली आली पाहिजे, तेव्हा त्याला वाफ व्यवस्थित मिळते आणि इडली छान पटकन शिजल्या जाते. आणि विशेष म्हणजे ही इडली फक्त 5 मिनिटामध्ये तयार होते. इतकी हलकी फुलकी, इतकी परफेक्ट, आजपर्यंतची सर्वात सोपी आणि पटकन होणारी इडली आहे ही. जरासुद्धा फसणार नाही. सर्व इडल्याचे स्टँड आपण ठेवून घेतले. आता आपण फक्त 5 मिनिटामध्ये आपण ही इडली तयार करून घेणार आहोत. इतकी सोप्या पद्धतीनं आणि मऊ लुसलुशीत ही इडली तयार होते. आता आपण ही वाफवून घेऊया. तर इथे मी इडली करताना बरोबर टायमर लावलं होतं 5 मिनिटाचं. तर 5 मिनिटामध्येच आपली ही इडली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आणि कुठलीच रेसिपी मी फक्त असं बोलून सांगत नाही, तर ती 1-2 वेळा ट्राय केलेली असते, तेव्हा एवढी आत्मविश्वासानं सांगते. तर बघू शकता अगदी व्यवस्थित ही इडली आपली वाफवली गेली. थोडं पाण्यामध्ये हात बुडवून चेक करायची, म्हणजे आपल्याला कळतं की इडली वाफवलेली आहे. पण 5 मिनिटामध्ये ही इडली तयार होते. आता आपण काय करूया, ही इडली जी आहे इडली पात्र ते खाली काढून घेऊया. आणि जर का तुम्हाला वाटलं आणखीन एखादा मिनिट ठेवावं तरी चालतं, किंवा लगेचच काढून घेतलं तरीही चालतं. पण आणखीन 1 मिनिट जर ठेवलं तर थोडीशी वाफ तयार होते आणि इडल्या निघायला पटकन बरं पडतं. आता आपण मी तरी पण 1 मिनिट ठेवलं होतं, म्हणजे 6 मिनिट आपण ठेवलं. आता एखाद्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये चमचा बुडवून घ्यायचा आणि अशा प्रकारे इडल्या काढून घ्यायच्या. आता थोडंसं हलकंसं थंडपणा त्याला आला ना, पण इतक्या पण थंड झालेले नाही, हे पोळते इडली स्टँड. तरीही आपण ही इडल्या काढायला घेतलेल्या आहेत. खूप थंड झाल्यावर सुद्धा असं पकडून घेतल्यासारखं होतं अल्युमिनियमचा साचा असल्यामुळे. त्यामुळे थोडंसं गरम असतानाच काढायचं. तर हे बघा, चमचा फिरवताना तुम्हाला बरोबर जाणीव होत असेल ते किती सहज ही इडली निघते. आणखीन गरमच आहे, अगदी परफेक्ट. जसं की स्टीलच्या इडली पात्रामध्ये तुम्ही इडली करता तशा प्रकारे ही इडली होते. आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही इडली आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेली आहे. इतकी परफेक्ट आणि मस्त होते. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. त्याला जाळी बघा किती सुरेख आणि मस्त, इतकी स्पॉन्जी झाले, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही. आत्तापर्यंत तुम्ही खूप वेळा इडली बनवली असेल, पण ही इडली जेव्हा बनवाल ना त्यावेळेस खरंच म्हणाल की खरंच इतकी परफेक्ट इडली आजपर्यंत आपण बनवली नव्हती. तर अशाच प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेऊया. अगदी पटापट ह्या इडल्या निघतात. आणि जर का पीठ व्यवस्थित झालं नाही, म्हणजे बॅटर, तर इडली असं रबरासारखी होते, व्यवस्थित फुलतसुद्धा नाही आणि इडली स्टँडची सुद्धा निघत नाही ती पटकन इडली पात्रातून.
तर अशा प्रकारे पीठ जर छान फर्मेंट झालं, जाळी जर त्याला छान आली तर पटकन इडली निघल्या जाते, मग कुठलंही इडली पात्र तुम्ही वापरलं तरीही. तर अशाच प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेऊया. तर बघू शकता प्लेटमध्ये मी इडल्या काढून घेतल्या, तर वाटणार सुद्धा नाही की ही रेशनच्या तांदळापासून आपण बनवलेले आहेत. अतिशय परफेक्ट प्रमाणासह आपण ही इडली बनवलेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि ही इडली सांबारमध्ये तर इतकी मस्त लागते, अगदी अब्जॉर्ब करून घेते सांबार आणि चव इतकी भन्नाट, अजिबात आंबट वास येत नाही किंवा बॅटर 2 दिवस जरी ठेवलं तरी बिलकुल खराब होणार नाही आणि अगदी केक जसा असतो जाळीदार तशा प्रकारे ही इडली झालेली आहे. इथं 1.5 पाव तांदळामध्ये आपल्या 48 इडल्या तयार झालेल्या आहेत आणि याच्यापेक्षा छोट्या जर केल्या तर 20 इडल्या एक्स्ट्रा होतात. त्यामुळे तुम्हाला कितपत बनवायच्या त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर आजची परफेक्ट इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.